हाय फ्रेंड्स, वेलकम टू एन्जॉय सायन्स. बघा, आपण 11वी सायन्समध्ये केमिस्ट्रीचं लेक्चर स्टार्ट केलेलं आहे. हे आपलं तिसरं लेक्चर आहे. आपण फर्स्ट चॅप्टर बघतोय सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. याआधी आपण 12th सायन्सची बरीचशी लेक्चर्स अपलोड केलेली आहेत. तर त्यासाठी आपण काय करतो, पहिले थेरॉटिकल पार्ट झाल्यानंतर MCQ बेस्ड सुद्धा आपण पार्ट घेत असतो. तर त्याचा फायदा काय होतो, MCQ स्टडी करण्याचा फायदा आपल्याला बऱ्याचशा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्समध्ये होत असतो. कारण की फ्युचरमध्ये तुम्हाला अशा बऱ्याचशा कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स फेस करायच्या आहेत. 12वी नंतर तुम्हाला CET, JEE, नीट यासारख्या कॉम्पिटिटिव्ह एक्झामसुद्धा द्याव्या लागतात. त्यासाठी तुम्हाला मेडिकल किंवा इंजिनिअरिंगला जायचं असेल तर त्यासाठी असणाऱ्या कॉम्पिटिटिव्ह एक्झामसाठी तुम्हाला MCQ बेस्ड स्टडी करणं खूप महत्त्वाचं असतो. जर तुम्ही आपल्या व्ह्यूज जर वाढवले 11च्या लेक्चर्सचे तर MCQ बेस्ड किंवा लाईव्ह लेक्चर्स मी सुद्धा 11साठी येऊ शकतो, जसं मी 12वीच्या विद्यार्थ्यांचं घेत असतो. बघा, आज आपण बघतोय, जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पहिले लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण बघणार आहोत प्रॉपर्टीज ऑफ मॅटर अँड युनिट्स. तर बघा, different kinds of matters have characteristic properties which can be classified into two categories, physical properties and chemical properties. आता मॅटर्स काय आहेत ते मागच्या 2 लेक्चर्समध्ये मी तुम्हाला ऑलरेडी शिकवलेलं आहे. मॅटर्स, त्याच्यानंतर वेगवेगळे प्युअर सबस्टन्स, कंपाऊंड्स, इलेमेंट्स, मेटल्स, नॉन मेटल्स, सॉलिड, लिक्विड, गॅसेस, प्लाझ्मा, BEC हे सर्व तुम्हाला मी मागच्या 2 लेक्चर्समध्ये शिकवलेलं आहे. मग हे जे मॅटर्स आहेत ते 2 प्रकारे त्यांचं प्रॉपर्टीज क्लासिफाईड केल्या जातात. त्या म्हणजे फिजिकल प्रॉपर्टीज आणि केमिकल प्रॉपर्टीज. मग फिजिकल प्रॉपर्टीज म्हणजे काय, तर फिजिकल प्रॉपर्टीज आर दोज विच कॅन मेजर्ड ऑर ऑब्झर्व विदाउट चेंजिंग द केमिकल कॉम्पोजिशन. म्हणजे फिजिकल प्रॉपर्टी अशा प्रॉपर्टीज आहेत ज्यांच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा केमिकल कॉम्पोजिशनमध्ये बदल घडून येत नाही. ओके, जसं कलर, एखादा सबस्टन्स असेल त्याचा कलर असेल, ओडर म्हणजे स्मेल, मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट आणि डेन्सिटी, या ज्या प्रॉपर्टीज आहेत या आपण मेजर करू शकतो, पण त्याच्या मेजर करताना त्याच्यामध्ये असणाऱ्या केमिकल कॉम्पोजिशनमध्ये काहीच बदल होत नाही. ओके, जसं आपण जर NaCl घेतलं, मीठ घेतलं, ओके, तर मीठ म्हटलं तर त्याचा कलर आपण व्हाईट कलर कन्सिडर करू शकतो. समजा वॉटर घेतलं, वॉटरचा बॉइलिंग पॉईंट जर घेतला तर तो 100°C, ओके, त्या पद्धतीने वॉटरची डेन्सिटी 1 g/cc. तर या पद्धतीने ओडर असेल, जसं फिनाईल असेल त्याचा फेनॉलिक ओडर वगैरे, या पद्धतीने स्मेल आपण लक्षात ठेवू शकतो. जनरली ॲरोमॅटिक कंपाऊंड जेही असतात त्यांना विशिष्ट ओडर असते, त्याच्यावरून आपण तो आयडेंटिफाय करू शकतो. तसंच मेल्टिंग पॉईंट सुद्धा आपण बघू शकतो. आता केमिकल प्रॉपर्टीज आर दोज प्रॉपर्टीज वेअर सबस्टन्स अंडरगो केमिकल चेंज. ज्याच्यात केमिकल चेंजेस होणार आहेत. जसं मागच्या याच्यात बघितलं, कुठल्याच प्रकारचा केमिकल चेंज झाला आणि फक्त त्याच्या स्टेट्सची रिलेटेड जे काही प्रॉपर्टीज होतात त्याच्यात चेंज करू शकतो, मेजर करू शकतो. पण केमिकल चेंज होत नसेल त्याला आपण फिजिकल म्हटलं, पण केमिकल चेंजेस जर होत असतील तर त्याला केमिकल प्रॉपर्टीज म्हणायचं. मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल, कोल बर्निंग. बघा, आपण जर कोळसा जर बर्न केला तर आपल्याला माहिती आहे कुठल्याही बर्निंगने आपल्याला इनकम्प्लीट CO2 तिथनं बर्निंगमुळे CO2 फॉर्म होतो. जसं बघा इथे आता बर्निंग ऑफ कोल दिसतोय, तर इथून जो धूर बाहेर निघतोय ना, तो त्याच्यामध्ये काय काय आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, कार्बन मोनॉक्साईड आहे, तर असे इथे गॅसेस प्रेझेंट आहेत. मग बर्निंग ऑफ कोलमध्ये या पद्धतीने आपल्याला हे गॅसेस दिसतात. ओके, मग कोल बर्निंग प्रोड्यूस कार्बन डायऑक्साईड. मग हा कुठल्या प्रकारचा चेंज झाला, एक प्रकारचा केमिकल चेंज. ओके, आणि एक अजून महत्त्वाची, केमिकल चेंज रिव्हर्स होऊ शकत नाही. जसं फॉर एक्झाम्पल आपण कोल बर्न केला, कोळसा एकदा बर्न केला, त्याचं कार्बन डायऑक्साईड प्रोड्यूस झाला, वापस त्या कार्बन डायऑक्साईडचं कन्व्हर्जन आपण कोलमध्ये करू शकतो का? नाही. तर केमिकल चेंज हे रिव्हर्स होत नाही. ओके, तुमच्यासमोर हे एक्झाम्पल आहे. दुसरं एक्झाम्पल बघा, मॅग्नेशियम वायर. समजा ही मॅग्नेशियम वायर आहे, आपण जर बर्न केली, ओके, ही मॅग्नेशियम वायर जर बर्न केली ना एअरमध्ये, तर तो ऑक्सिजन इन प्रेझेन्स ऑफ एअर, कारण की एअरमध्ये काय ऑक्सिजन, तो काय फॉर्म करतो, ऑक्सिजन आणि त्या मॅग्नेशियमची रिॲक्शन होते आणि मॅग्नेशियम ऑक्साईड तयार होतो. ओके, त्या पद्धतीने जर आपण एक वायर जर बर्न केली मॅग्नेशियमची, तर ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये, कारण की एअरमध्ये ऑक्सिजन आहेच, तर तो काय फॉर्म करतो, मॅग्नेशियम ऑक्साईड. ओके, आता बघा डिफरन्स, फिजिकल चेंज इज अ टेम्पररी. हा चेंज कसा असतो, तात्पुरता स्वरूपात, पण केमिकल चेंज मात्र परमनंट असतो. नो न्यू सबस्टन्स इज फॉर्म, देर इज चेंज ओनली फिजिकल प्रॉपर्टीज. नवीन सबस्टन्स फॉर्म होत नाही, कारण की फिजिकल चेंजमध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल कॉम्पोजिशन बदलत
नाही, त्यामुळे नवीन सबस्टन्स फॉर्म होणार नाही. ओके, पुन्हा लक्ष द्या. फिजिकल चेंज कसा असतो? टेम्पररी असतो. तर केमिकल चेंज कसा असतो? परमनंट. एकदा बदल झाला, झाला. ओके. त्या पद्धतीने न्यू सबस्टन्स इज नॉट फॉर्म. इथे नवीन सबस्टन्स तयार होत नाही. देअर इज चेंज ओन्ली फिजिकल प्रॉपर्टीज. कारण की तिथे फक्त काय बदल होतो? फिजिकल प्रॉपर्टीज. इथे काय होतं बघा, केमिकल कॉम्पोजिशनमध्ये जर बदल झाला तर नवीन सबस्टन्स फॉर्म होऊ शकतो. ओके, जसं कोल बघितलं. ओके, बर्न झाला, डायरेक्टली CO2 फॉर्म झाला, न्यू सबस्टन्स फॉर्म झाला. एंटायरली डिफरंट फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज. आणि नवीन जो सबस्टन्स तयार होणार ना, त्याच्या प्रॉपर्टीज डिफरंट असतील. जसं मी तुम्हाला एक उदाहरण देतो. हायड्रोजन गॅस माहिती आहे तुम्हाला, ऑक्सिजन गॅस. ओके, हायड्रोजन गॅस, ऑक्सिजन गॅस दोघं एकत्र आले, H2O. बरं, तर मग आपल्याला माहिती आहे हायड्रोजन गॅस सुद्धा बर्निंगसाठी युजफुल आहे, ऑक्सिजन गॅस सुद्धा बर्निंगसाठी युजफुल आहे. पण त्याच्यात प्रोडक्ट दोघं एकत्र येऊन जो प्रोडक्ट तयार होतो तो बर्निंगला स्टॉप करतो, वॉटर. ओके, या पद्धतीने म्हणजे बघा, दोन नवीन सबस्टन्स एकत्र आले. बरं, दोन सबस्टन्स एकत्र आले, नवीन सबस्टन्स तयार झाला, तर त्याच्या प्रॉपर्टीज चेंज होतात. मग त्या फिजिकल प्रॉपर्टीज पण आणि केमिकल प्रॉपर्टीज पण चेंज होतात. पुढे चेंज कॅन बी रिव्हर्स. मी तुम्हाला पहिलेच बोललो, फिजिकल चेंज हा रिव्हर्स होऊ शकतो, तर केमिकल चेंज हा रिव्हर्स होऊ शकत नाही. कारण की एकदा नवीन सबस्टन्स फॉर्म झाला केमिकल चेंजने, त्याचं केमिकल कॉम्पोजिशन बदलून जातं, तो रिव्हर्स येऊ शकत नाही. एनर्जी मे ऑर मे नॉट रिलीज ऑर ॲब्सॉर्ब. फिजिकल चेंजमध्ये कुठल्याच प्रकारचं एनर्जी एक्सचेंज होत नाही. आपल्याला माहिती आहे केमिकल रिॲक्शन्स म्हटल्या तर काही रिॲक्शन अशा असतात की ज्याच्यामध्ये हीट एनर्जी बाहेर टाकली जाते, तिला आपण एक्झोथर्मिक रिॲक्शन म्हणतो. आणि काही रिॲक्शन अशा सुद्धा आपण बघत असतो, त्यामध्ये हीट एनर्जी आतमध्ये घेतली जाते, तिला आपण एंडोथर्मिक रिॲक्शन म्हणतो. तर केमिकल चेंजेसमध्ये एनर्जी ही बाहेर टाकली जाते किंवा ॲब्सॉर्ब सुद्धा होऊ शकते. पण फिजिकल चेंजमध्ये अशा प्रकारचं कुठल्याच प्रकारचं एनर्जी एक्सचेंज होत नाही. Most of the time, original form of the substance can be obtained easily by simple physical methods. इथे सिंपल फिजिकल मेथड्सने आपण तो ओरिजिनल सबस्टन्स पुन्हा मिळवू शकतो, कारण की ही प्रोसेस कशी आहे, रिव्हर्स होऊ शकते. ओरिजिनल सबस्टन्स कॅन नॉट ऑप्टेन बाय सिंपल फिजिकल मेथड्स. सिंपल फिजिकल मेथड्सने आपल्याला ओरिजिनल सबस्टन्स ऑप्टेन करता येत नाही. ओके, पुढे मेजरमेंट. बघा, मेजरमेंटसाठी सर्वात महत्त्वाचं काय लागतं? युनिट. आता कुठलंही मेजरमेंट करायची, समजा आपल्याला आपली हाईट जरी मेजर करायची असेल तरी आपण ती कशात मेजर करतो? सेंटीमीटरमध्ये म्हणा, फूटमध्ये म्हणा किंवा इंचमध्ये म्हणा. त्या पद्धतीने आपण काय यूज करत असतो? युनिट्स यूज करत असतो. युनिट्स कशी असायला हवीत? युनिट्स ही युनिव्हर्सली एक्सेप्टेड असायला हवी, म्हणजे युनिव्हर्सने त्याला मान्यता दिलेली असावी, अशी युनिट्स पाहिजे. मग युनिटची डेफिनेशन काय? The reference standard which used for the measurement is called units. कुठल्याही मोजमापसाठी जे रेफरन्स स्टँडर्ड यूज केलं जातं, जे जगाने त्याला मान्यता दिली आहे, तर अशा प्रकारच्या रेफरन्स स्टँडर्डला काय म्हटलं जातं? युनिट म्हटलं जातं. बरोबर, युनिट कशासाठी? मग मेजरमेंट ऑफ डिफरंट प्रॉपर्टीज. ओके, आता बघा, व्हेरियस काइंड्स ऑफ सिस्टीम्स असतात. देअर आर डिफरंट टाइप्स ऑफ सिस्टीम्स. तुम्ही हे 10th ला बघितलं पण. CGS म्हणजे सी स्टँड्स फॉर सेंटीमीटर, आणि आपल्याला माहिती आहे सेंटीमीटर लेंथ मेजर करण्यासाठी, जी स्टँड्स फॉर ग्रॅम, आणि ग्रॅम काय मेजर करतो? मास. ओके, मास, लेंथ ह्या प्रॉपर्टीज झाल्या, हे युनिट झालं. सेंटीमीटर, ग्रॅम, आणि एस फॉर सेकंड, आणि सेकंड काय मेजर करतो? टाइम. ओके, पुन्हा बघा, सी म्हणजे सेंटीमीटर, जी म्हणजे ग्रॅम, आणि एस म्हणजे सेकंड. सेंटीमीटर काय मेजर करण्यासाठी? लेंथ, ग्रॅम, मास, आणि सेकंड टाइम. तसंच FES, एफ म्हणजे फूट, पी म्हणजे पाऊंड, एस म्हणजे सेकंड. फूट तेच, लेंथ, पाऊंड, मास, आणि सेकंड टाइम. त्यानंतर MKS मध्ये एम म्हणजे मीटर, पुन्हा लेंथ मेजर करण्यासाठी, के म्हणजे किलोग्रॅम, मास मेजर करण्यासाठी, आणि एस म्हणजे सेकंड टाइम मेजर करण्यासाठी. या 3 महत्त्वाच्या डिफरंट सिस्टम्स आहेत. पण बघा, कुठल्या कंट्रीमध्ये CGS यूज केलं जातं, कुठल्या कंट्रीमध्ये FPS यूज केलं जातं, कुठल्या काही कंट्रीमध्ये MKS यूज केलं जातं. मग यामुळे कन्फ्युजन क्रिएट झालं. ओके, मग हे कन्फ्युजन कमी करण्यासाठी 1960 मध्ये एक जनरल कॉन्फरन्स फॉर वेट्स अँड मेजर्स झाली. त्यामध्ये काय डिसाईड केलं की एकच कुठली तरी सिस्टीम कन्सिडर करायची, आणि जी पूर्ण जगाने एक्सेप्ट करायला हवी. तिला आपण इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट म्हणजेच SI युनिट असं म्हणत असतो. तर मग SI युनिट ही काय आहे? एक इंटरनॅशनल सिस्टीम ऑफ युनिट आहे. त्यांनी टोटल 7 फंडामेंटल क्वांटिटी कन्सिडर केल्या. टोटल 7 फंडामेंटल क्वांटिटीजला 7 फंडामेंटल युनिट्स घेतली. पण फंडामेंटल क्वांटिटी म्हणजे काय? की अशा क्वांटिटी ज्यांना मेजर करण्यासाठी दुसऱ्या फिजिकल प्रॉपर्टीची गरज नसते. ओके, बघा, फंडामेंटल क्वांटिटी
क्वांटिटीज विच आर इंडिपेंडंट ऑन देअर फिजिकल क्वांटिटी फॉर देअर मेजरमेंट. कुठल्याही फिजिकल क्वांटिटीवर ते डिपेंड नसतात. ओके, कुठल्या पण फिजिकल क्वांटिटीवरती डिपेंड नसतात, ते इंडिपेंडंट असतात मेजरमेंटसाठी. जसं लेंथ, मास, टाइम, करंट, अमाऊंट ऑफ सबस्टन्स. ओके, अशा 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. पुन्हा लक्ष द्या, द क्वांटिटीज विच आर इंडिपेंडंट ऑन अदर फिजिकल क्वांटिटी फॉर देअर मेजरमेंट, म्हणजे ज्यांचं मेजरमेंट करण्यासाठी इतर फिजिकल क्वांटिटीची गरज पडत नाही, तेच फक्त महत्त्वाचे असतात. तर त्यांना काय म्हटलं जातं? फंडामेंटल क्वांटिटी. आणि जे युनिट फंडामेंटल क्वांटिटी मेजर करण्यासाठी वापरणार त्याला म्हणायचं फंडामेंटल युनिट्स. ओके, जे युनिट्स फंडामेंटल क्वांटिटी मेजर करायला यूज करणार त्याला म्हणायचं फंडामेंटल युनिट्स. मग कशी डेफिनेशन फंडामेंटल युनिट्स? द युनिट्स विच यूज फॉर द मेजरमेंट ऑफ फंडामेंटल क्वांटिटी आर कॉल्ड फंडामेंटल युनिट्स. बघा, युनिट विच यूज टू मेजरमेंट ऑफ फंडामेंटल क्वांटिटीज आर कॉल्ड फंडामेंटल युनिट्स. म्हणजे फंडामेंटल क्वांटिटी म्हणजे अशी क्वांटिटी ज्या दुसऱ्या कुठल्याच फिजिकल क्वांटिटीवर डिपेंड नाही आहेत मेजरमेंटसाठी, आणि त्यांना मेजर करण्यासाठी जे युनिट्स आपण यूज करणार आहोत त्यांना म्हणायचं फंडामेंटल युनिट्स. मी पहिले सांगितलं हे 7 आहेत. कुठले बघा? लेंथ, युनिट मीटर, सिम्बॉल स्मॉल एम. त्याच्यानंतर मास, किलोग्राम, केजी. टाइम, सेकंड, एस. इलेक्ट्रिक करंट, एम्पियर, ए. टेम्परेचर असतं केल्विन, के. ल्युमिनस इंटेन्सिटी, कॅन्डेला, सीडी. अमाऊंट ऑफ सबस्टन्स, मोल, मोल. त्या पद्धतीने ही 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत. तुम्हाला फिजिक्समध्ये याचा पूर्ण डिटेल स्टडी करायचा आहे. तुम्हाला तिथे डायमेन्शन्स वगैरे पण स्टडी करायचे आहेत, काही डिराइव्हड क्वांटिटीज पण स्टडी करायच्या आहेत. डिराइव्हड क्वांटिटीज म्हणजे अशा क्वांटिटीज ज्या एक किंवा एकापेक्षा जास्त फंडामेंटल क्वांटिटीवर डिपेंड असतात, त्यांना काय म्हटलं जातं? डिराइव्हड क्वांटिटीज. आणि त्यांच्या युनिट्सला डिराइव्हड युनिट्स. आपल्याला हे 7 फंडामेंटल क्वांटिटीज महत्त्वाच्या आहेत. पुन्हा सांगतो, लेंथ कशासाठी? कुठली लेंथ मेजर करण्यासाठी त्याच्यासाठी युनिट काय वापरलं जातं? मीटर. मास मेजर करायचं असेल तर किलोग्राम. टाइमसाठी सेकंड. इलेक्ट्रिक करंटसाठी एम्पियर. टेम्परेचरसाठी केल्विन. ल्युमिनस इंटेन्सिटीसाठी कॅन्डेला. अमाऊंट ऑफ सबस्टन्ससाठी मोल. तर हे 7 फंडामेंटल क्वांटिटीज आणि त्यांचे ही युनिट्स आणि त्यांचे सिम्बॉल तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला पुढच्या मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि पुढचा व्हिडिओ जो मी तुम्हाला घेऊन येणार आहे त्यामध्ये या सर्व फंडामेंटल क्वांटिटीज किंवा काही डिराइव्हड क्वांटिटीज केमिकल कॉम्पोजिशनमध्ये कशा पद्धतीने युजफुल असतात, कुठली क्वांटिटीचं युनिट कसं असतं, सब युनिट्स काय आहेत, ते सुद्धा आपण पुढच्या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग अवर चॅनल.